वेलकम टू मालवणी तडका। आज आपण पाहणार आहोत भरलेलं पापलेट। आपण मध्यम आकाराचं इथे एक पापलेट घेतलेलं आहे। ते असं आपण मार्केटमधून कापून आणलेलं आहे। इथून चिरा पाडून घेतलेले आहेत। त्याला स्टफ करण्यासाठी असा कट मारून घेतलेला आहे। त्याला आतून पूर्ण धुवून स्वच्छ करून घ्यायचे। पापलेटला मॅरिनेशन करून घ्यायचं आहे। त्यासाठी इथे मी मीठ घेतलेलं आहे। त्यानंतर हळद आणि मसाला घेतलेला आहे। हळद अर्धा टीस्पून आहे, मसाला 1 टीस्पून आहे। त्यानंतर अर्धा लिंबू घेतलेला आहे। लिंबू रसच्या ऐवजी आपण कोकम रस किंवा चिंचेचा कोळ सुद्धा वापरू शकतो। पापलेट घेतले, त्याला आता आपण मॅरिनेशन करून घ्यायचं आहे। हे मी मीठ घेतलेलं आहे, मसाला, हळद, हे सर्व मिश्रण त्याला आतून बाहेरून नीट लावून घ्यायचे। लिंबू पिळून घ्यायचे। सर्व मसाला त्याला व्यवस्थित लागला पाहिजे। सर्व मसाला त्याला पूर्णपणे लागला पाहिजे। आतून सुद्धा नीट मॅरिनेशन करून घ्यायचे आपल्याला। स्टफिंगसाठी आपण एक चटणी बनवून घ्यायची आहे। त्यासाठी मी इथे 1 टेबलस्पून ओलं खोबरं घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, साधारण 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। हा छोटासा चिंचेचा गोळा घेतलेला आहे। ही चिंच आंबट नाही आहे जास्त। इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। तिखट हे आपण आपल्या आवडीनुसार वापरू शकता। थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे। कमीत कमी पाणी वापरून आपल्याला हे सर्व मिश्रण वाटून घ्यायचे आहे। आपली चटणी तयार आहे स्टफिंगची, ती आता आपण भरून घेणार आहोत। पूर्ण छान अशी स्टफ करून घ्यायची आहे चटणी। आता आपल्याला तळण्यासाठी वरचं कोटिंग तयार करून घ्यायचं आहे। पापलेटला लावण्यासाठी कवर तयार करून घ्यायचं आहे। त्यासाठी मी अर्धा वाटी रवा आणि अर्धा वाटी तांदळाचं पीठ हे घेतलेलं आहे। त्यानंतर चवीपुरतं मीठ, हळद आणि मसाला घेतलेला आहे। हे आपण सर्व एकत्र करून घेऊया छान। हे मिश्रण चांगलं एकत्र झालेलं आहे। आता आपण स्टफ पापलेट आहे ते त्यामध्ये कोट करून घेणार आहोत। कोट करून आपली पापलेट तयार आहेत। आता आपण ते फ्राय करून घेऊया। तेल खूप छान गरम झालेलं आहे। गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा। 3 ते 4 मिनिटं झालेली आहे। एका बाजूने ते शिजलं की नाही हे चेक करून नंतरच ते टर्न करून घ्यायचं आपल्याला। तुम्ही पाहू शकता खूप छान शिजलंय एका बाजूने। पापलेट शिजायला जास्त वेळ लागत नाही।
साधारण लो टू मीडियम गॅसवर आपल्याला ते परत 5 ते 6 मिनटं शिजवून घ्यायचे. दोन्ही बाजूनी आपलं पापलेट छान शिजलेलं आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. भरलेलं पापलेट आणि तांदळाची भाकरी माझी रेसिपी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.